हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. आज आपण ब्लाऊज पीसवर मापं कशी टाकायची ते पाहणार आहोत. त्यासाठी मी माझा जुना ब्लाऊज यूज करत आहे. जेवढी मला हाईट पाहिजे आहे स्लीव्सची तर तसं मी घेतलेला आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, स्लीव्स आणि बॅकचं मेजरमेंट टाकून घ्यायचं आहे याच्यावरती. तर मी सर्वात आधी ब्लाऊज पीसला प्रेस करून घेतलेली आहे. जे आपल्याला रुमालाची घडी करतो आपण तसं आपण प्रेस करून घ्यायचं आहे, जे आपल्याला सेंटर लाईन मिळते त्याच्यामुळे. तर आपण हे खाली असं ओपन होईल, असं स्क्वेअर पीसमध्ये आपल्याला करून घ्यायचं आहे प्रेस. तर आता अशी घडी करून घ्यायची आपल्याला. आणि आपण ही साईड अशी मध्ये ती सेंटर लाईन आली तिथपर्यंत घेऊन बोटानं प्रेस करणार आहोत. त्याने आपल्याला अजून एक लाईन मिळणार आहे मध्ये. असं ओपन केलं आहे मी. तर आता आपण त्याचा यूज इथं करूया. खाली आपण 1 सेंटीमीटर डिस्टन्स सोडणार आहे मार्जिनसाठी. तुम्ही स्केलवर मोजून घेऊ शकता 1 सेंटीमीटर. मी ते साधा चॉक यूज करत आहे. नंतर आपण ते मार्कर पेन्सिलनं डार्क करून घ्यायचं आहे नंतर. तर मी लाईन टाकून घेतलेली आहे 1 सेंटीमीटर. माझी स्केल तेवढीच आहे 1 सेंटीमीटर. तर टाकून घेतली आहे लाईन. त्यानंतर आपल्याला इथं सेंटर लाईनला बरोबर स्लीव ठेवायची आहे मध्ये. अशी आपण स्लीव्स ठेवून घेतलेली आहे. आणि याची हाईट किती आहे ते बघून आपण वरती जे शिलाई आपली दिसत आहे तिथपर्यंत मार्किंग करून घ्यायचं आहे. व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. इथं मी माझं मार्किंग करून घेते. ही आपली हाईट झाली. त्यानंतर हाईट बरोबर चेक करून घ्यायची आहे. आणि इकडे आपण मार्किंग करून घेणार आहे. तर ही आपली हाफ साईड झाली. आपण तिथे डार्क करून घेणार आहोत चॉकनं. मी साधा चॉक यूज करत आहे, तो आपण नंतर इरेज होतो लगेच. तर ही जे शिलाई माप आहे तिथे मी असं बोट ठेवून ते पण एक रफ मार्किंग करून घेत आहे. जिथं जिथं शिलाई आहे तिथं मी एक बोट ठेवून चॉकनं खाली मार्किंग करून घेत आहे. तर असं माझं हे रफ मार्किंग झालं आहे. त्यानंतर मी ते डार्क करून घेते आहे. शक्य तेवढं तुम्ही डार्क करून घ्या. तुम्ही शिलाईचा जो ब्लाऊजवर मार्किंग करतात तो सुद्धा चॉक यूज करू शकता इथे. तर मी साधावाला आपला यूज केला आहे. तर हे मी अजून डार्क करून घेत आहे, कारण आपण जी सेंटर लाईनमध्ये यूज केली आहे तिथे आपण ब्लाऊज पीस फोल्ड करणार आहे आणि वरतून फक्त डॅप करणार आहे. वरतून फक्त थोडंसं प्रेस करायचं आहे. ते झाल्यानंतर ओपन केल्यानंतर तुम्हाला एक लाईट लाईन दिसते, ती आपल्याला परत डार्क करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर तो आपला एका स्लीव्हचं मेजरमेंट झालं आहे. आता आपण जे हे मेजरमेंट केले तिथे आपल्याला ॲक्च्युअल वर्क करायचं आहे. इथे मार्जिन वगैरे काही सोडलेलं नाही आहे. जेवढं तुम्ही ड्रॉइंग करून घेतलं आहे हे तेवढ्यावर तुम्हाला वर्क करायचं आहे. तो तुमचा वर्क एरिया आहे. आणि हे साईडला आपण 1-1 सेंटीमीटर मार्जिन शिलाईसाठी सोडलेलं आहे. तर इथे आपल्याला वर्क करायचं नाही आहे. त्याच्या आतला जो भाग आहे तेवढ्यात आपल्याला वर्क करून घ्यायचं आहे. तर हा आपला स्लीव्सचं झालेलं आहे मार्किंग. चेक करू शकतो ही साईड पण परफेक्ट आलेली आहे. आपण फक्त डॅबिंग करून घेतलेलं आहे. तुम्ही हाईट पण चेक करू शकता नंतर ब्लाऊजची बरोबर आली आहे का ते. हे नंतर तुम्ही मार्कर पेन्सिलने डार्क करून घ्या. तर आपण सेम दुसरी पण स्लीव्स करणार आहे. मी सेम खाली 1 सेंटीमीटरचं मार्किंग सोडलेलं आहे. आणि कापडमध्ये फोल्ड करून घेणार आहे मी आधी. थोडं सेंटरला घेऊन बोटाने प्रेस केलं की तुम्हाला एक मध्ये लाईन मिळेल, ती तुम्हाला अशी यूज करता येईल नंतर. हे ओपन करून परत आपण त्या लाईनवर ठेवून आपलं मार्किंग करून घेणार आहे स्लीव्सचं. जसं आपण पहिलं केलं तसं सेम इथे पण करून घेणार आहे. ते थोडं डार्क करून आपण सेम प्रोसेस डॅब करून घेणार आहोत. ज्यांना टेलरिंगचं नॉलेज नाही ते सुद्धा हे मार्किंग करू शकतात. तर हे मिळालेलं आहे आपल्याला. तर आपण असं हे पण डार्क करून घेऊ. आपली दुसऱ्या स्लीव्सचं पण मेजरमेंट तयार आहे. तर आपण दोन्हीची हाईट चेक करूया. ती सेम आलेली आहे, म्हणजे आपलं मार्किंग बरोबर आहे. दोन्ही स्लीव्सचं परफेक्ट आहे आपलं मार्किंग. आपण खालून थोडं डार्क करून घेऊया, कारण बॅकचं
मेजरमेंट होईपर्यंत ते पुसलं जाऊ शकतं किंवा मग डायरेक्ट तुम्ही मार्कर पेन्सिलने सुद्धा डार्क करून ठेवू शकता. तर ही झाली आपली स्लीव्सची. याच्या अपोजिट बॅक साईडला, एकदम बॅक साईडला आपल्याला बॅकचं मार्किंग करायचं आहे, मागच्या गळ्याचं मार्किंग करायचं आहे. त्यासाठी मी ब्लाऊज व्यवस्थित लावून घेते. आधी व्यवस्थित लावून घेऊन आपल्याला तो फोल्ड करून घ्यायचा आहे. असा फोल्ड करून आपल्याला मेजरमेंटसाठी तो वापरायचा आहे. तर त्यासाठी पण आपण सेम प्रोसिजर करणार आहोत. 1 सेंटीमीटर त्या लाईनचा आपण वापर करणार आहोत. 1 सेंटीमीटर आपण खाली लाईन मारून घेणार आहोत शिलाईसाठी, मार्जिनसाठी किंवा आपल्याला स्टँडला पण ब्लाऊज पीस लावण्यासाठी, रिंगला लावण्यासाठी. एकदम आपल्याला कडेला करायचं नाही आहे. तर आता ब्लाऊज आपण फोल्ड करून घेऊयात आणि व्यवस्थित त्या लाईनवर, खालच्या 1 सेंटीमीटर सोडलेल्या लाईनवर व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि तो सेंटर लाईन आपण यूज केली आहे तिथे आपल्याला तो लावून घ्यायचा आहे. तर ही तुमची ब्लाऊजची मागची हाईट झालेली आहे गळ्याची, तिथे आपण मार्क करून घेणार आहोत आणि ब्लाऊज पीस व्यवस्थित स्ट्रेट ठेवून घ्यायचा आहे आणि वरती गळ्याची पण आपण मार्किंग करून घ्यायची आहे. तर वरच्या साईडला पण आपण तिथे मार्क करून घेऊयात. त्यानंतर मार्किंग झालेलं आहे आपलं हे. असं आपल्याला नेक तयार होणार आहे. तर आपण जी लाईन घेतली, खाली मार्किंग केलं, तिथे आपण एक आडवी लाईन टाकून घेणार आहोत आणि वरचं जे मार्किंग आहे तिथून एक उभी लाईन टाकून घेणार आहोत. तर हा आपला गळ्याचा आपल्याला बेसिक शेप मिळतो. तुम्ही याच्यावरती कोणताही शेप करू शकता. तर मी आपला जो साधा राऊंड शेप आहे तो तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही इथे या स्केलच्या पट्टीचा यूज करून सर्कल करू शकता, हातानेही करू शकता. तर तुमचा हा आपला बॅकचा नेक तयार झालेला आहे. मेजरमेंट चेक करू शकता तुम्ही, असं ओपन करून पण तुम्ही तो चेक करू शकता की तो व्यवस्थित आला आहे की नाही. तर आपला व्यवस्थित आलेला आहे बॅकचा नेक राऊंड शेपमध्ये. तर आपल्याला सेम प्रोसिजर करायची आहे जशी आपण स्लीव्ससाठी केली. त्या सेंटर लाईनला आपल्याला फोल्ड करून घेऊन डॅबिंग करायचं आहे. तर मी पूर्ण ब्लाऊजचं साईडचं पण माप ह्याच्यामध्ये घेऊन टाकत आहे. हे तर स्लीव बॅक नेकचं झालं. त्यानंतर हे शोल्डरचं माप आणि हे साईडचं शोल्डरचं. इथं आपण एक शोल्डर लाईन पण वरती टाकून घेऊ रफ. इतक्या साईडला तर आपण वर्क करत नाही, पण समजा तुम्हाला बॅकला पूर्ण बुट्टा वगैरे वर्क करायचा असेल तर हे तुम्ही एक रफ मेजरमेंट घेऊन ठेवा. आणि ही साईड आपल्याला स्लीव्सचं जसं केलं तसं आपण हे डार्क करून घेणार आहोत. जेवढं तुम्हाला डार्क करता येईल तेवढं डार्क करून घ्या आणि मध्ये फोल्ड करून वरतून डॅप करायचे. ती साईड आपली पलीकडे उमटून जाईल. आपली सेंटर लाईन, त्यासाठी आपल्याला ब्लाऊज प्रेस करायचा आहे कारण आपल्याला सेंटर लाईन मिळून जातात व्यवस्थित. आता आपण डॅप करून घेणार आहोत. तिथे डॅप करून झाल्यानंतर तुम्हाला हे रफ मिळतं मार्किंग, त्याच्यामध्ये आपण डार्क करून आपला पूर्ण नेक व्यवस्थित ड्रॉ करून घेऊयात. आपला झालेला आहे व्यवस्थित डार्क करून. तुम्ही आता चेक करू शकता तुमचा जो बॅक साईडचा नेक आहे त्याची साईज आणि याची साईज पण सेम आहे. माझं 5.5चा आहे, तर व्यवस्थित 5.5चं मेजरमेंट झालेलं आहे. तर आपण हे साईडचं जे शोल्डरचं माप आहे ते पण मगाशी टाकलं तसंच आपण शिलाईवर बोट ठेवून आतनं मार्किंग करून घेऊ शकतो. ज्यांना टेलरिंगचं नॉलेज नाही ते सुद्धा इझिली करू शकतात मार्किंग. आपला व्यवस्थित झालेलं आहे बॅकचं आणि स्लीव्सचं मेजरमेंट. तुम्ही आधी एका रफ ब्लाऊजवर सुद्धा साध्या ट्राय करू शकता आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या कोणत्याही ब्लाऊजवर व्यवस्थित मार्किंग करू शकता. हे वरती मार्जिन सोडत आहे आपण. आपल्याला आता जे मार्किंग केलं त्याच्यामध्ये आपल्याला वर्क करायचं आहे. हे आपलं खाली आपण मार्जिन त्यासाठी सोडलेलं आहे आणि हे पण ह्या साईडला आपल्याला मार्जिनसाठी सोडलं आहे आणि हे जे आपण केलेलं आहे आधीचं मार्किंग त्याच्यामध्ये आपल्याला कंप्लीट वर्क करायचं आहे. हे खाली आपण स्टँडसाठी सोडलेलं आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.